नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आशाताईज मॅजिकल किचन या आपल्या चॅनलमध्ये। आज संकष्टीनिमित्त आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। तर ह्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे हे आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई तुम्हाला सांगतील। दोन नारळ, 2 वाट्या गूळ, मीठ, 2 चवीप्रमाणे जेवढं लागेल ते, आणखीन थोडीशी अर्धा वेलची पावडर, अर्धा चमच वेलची पावडर, 2 पेले पाणी, 4 वाट्या तांदूळाचं पीठ साधं आहे। हवं असल्यास तुम्ही आंबेमोहर तांदळाचं सुद्धा वापरू शकता, साधं सुद्धा वापरू शकता, दोन्ही चालतं। नारळामध्ये गूळ घालून ते सारखं करून असं हे करून घ्यायचं, म्हणजे तो गूळ जरा मऊ होतो आणि नंतर आपण कढईमध्ये टाकायचं। याने टाकून सारखं एकजीव करून तो अगदी मऊ झाला पाहिजे। थोडंसं साजूक तूप टाकायचं कढईमध्ये साजूक तूप थोडं, आणि मग त्यामध्ये नारळ आणि गूळ एकत्र केलेलं त्याच्यामध्ये टाकायचं। आता हे आपण गूळ आणि नारळ एकत्र करून कढईमध्ये परतायला टाकलेलं आहे सारण बनवण्यासाठी। ही वेलची पावडर पूर्ण हे झाल्यानंतर वेलची पावडर तुम्हाला किती पाहिजे तुम्ही टाकू शकता। अर्धा चमचा टाका, 1 चमचा टाका। हा एक कलर कशामुळे आला आहे ह्याला? हे केसर नाही। अच्छा, केशर काय? केशर टाकलंय का केशर सिरप टाकलंय? केशर सिरप टाकलं, केशर पण टाकलं चालतं आहे, पण काही लोकांना केशर त्याचं थोडं वास नाही आवडत नाही, म्हणून केशर सिरप टाकायचं। त्याने थोडासा कलर बदलतो आणि चांगलं दिसतं। आता हे आपलं सारण जवळजवळ झालेलं आहे, होत आहे। आता आपण हे थंड करायला ठेवणार ठेवायचं। आता आपण इथे उकड काढून घेणार आहोत। उकड काढण्यासाठी आपण इथे कढईमध्ये 2 पेले पाणी टाकूया। हे 2 पेले पाणी घेतलेले आहे। ह्याच्यात उकड थोडीशी मऊ होण्यासाठी तुम्ही तूप वापरू शकता। थोडंसं चवीपुरतं मीठ, आणि आता ह्याला उकळी येईपर्यंत थांबूया। काही लोक आजकाल डाएट कॉन्शियस असल्यामुळे तुपाचं प्रमाण कमी असतं, म्हणून तूप हे ऑप्शनल आहे। तुपाच्या ऐवजी तुम्ही घरातलं तेलही थोडंसं टाकू शकता। आता या पाण्याला अशी उकळ आली आहे। आता आपण ह्याच्यात तांदूळाचं पीठ, आपण जे 4 वाटे घेतलं होतं ते पीठ आपण ह्याच्यात घालूया। उकडीला एक वाफ काढून घेणार आहोत। वाफ काढून घेतली की उकड छान नरम होते। ही आता उकड आपण गरम गरमच मळून घेणार आहोत। उकड गरम गरम मळली की छान मऊ होते आणि मोदक पण छान होतात। ही आता आपली उकड अशी मळून झालेली आहे। आता आपण मोदक करायला घेऊया। अशी आपण मोदकाची पारी करून घेऊया। ही अशी पारी आहे, ह्याच्यात आपण सारण भरून घेणार आहोत आणि ह्याला अशा पद्धतीने कळ्या काढायच्या।
हा झाला आपला मोदक. हे आपले आता मोदक तयार झालेले आहेत उकड काढायला. ह्याला आता आपण एक वाफ काढून घेऊया, स्टीम देऊया. आता आपण हे 10 मिनटं स्टीम काढण्यासाठी ठेवून देऊया. मी 11 मोदक आणि 1 करंजी केली आहे त्याच्याबरोबर. आपले उकडीचे मोदक तयार झाले आहेत. आता मी अर्णवला हा एक टेस्टला मोदक देते. अर्णव, मोदक सांग जरा कसा झाला. अर्णव, कसा झालाय मोदक? मस्त झालाय. आवडला? अशा नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला कमेंट करा.